मराठी कविता. कवितेचे नाव आहे जन्मासंगे आपल्या जन्मते कविता. कवितेचे कवी आहेत श्री गोरे एस.एम. जन्मासंगे फुल्या जन्मते कविता, मृत्यू ही असे फुली अमर कविता. कवी कवयित्री सारेच माझे बंधू भगिनी गायलेली कविता. माता पिता गुरुवर्यांनी नुकताच हा बाळ रडत जन्मलेला. मधुर कविता पुन्हा पुन्हा करत आलेला. निसर्ग सारा हे अमर गीत गात असता. विश्व हे सारे ब्रह्मांड कवी बनले आता. ज्ञानेश्वरी रचली ज्ञानेश्वर माऊलींनी. गीते ही लिहिली जगदीश खेवडकरांनी. मनाचे श्लोक रचले समर्थ रामदासांनी. रामायण रचून उजळले जग वाल्मिकींनी. महाभारत रचून महाकाव्य केले वेदव्यासांनी. तुकाराम एकनाथांची श्रेष्ठ ही अभंगवाणी. महात्मा ज्योतिबांनी गायली ही अखंडवाणी. नवकवी करत आहेत कित्येक कविता. होतो या फुला मानव धर्म उजळता. जन्मासंगी फुल्या जन्मते कविता. मृत्यू ही असे फुली अमर कविता. केल्या कविता केशवसूत कुसुमाग्रजांनी. अन माधव जुलियन नारायण सुर्व्यांनी. अन गोविंदाग्रज प्रतिमा इंगोले आदींनी. काव्यमय गंगा वाहते अखंड नऊ कवींनी. अंध ही इथला महाकवी असे सूरदास. अंध ही कवी कवयित्री साक्षी हा इतिहास. आत्मा असे अंधात गात आहे परमात्म्यास. मुखबधिरांचे स्वरही करती कवितांचे. जन्मासंगी फुल्या जन्मते कविता. मृत्यू ही असे फुली अमर कविता. वेडा ही हसतो तालापुरात चाल हास्यास. कवितांचे अलंकार वेड्याच्या सत्य बोलास. ध्येय वेडे भान वेडे करतात कवितांस. वेड्याला लागलेले वेडही चाल कवितांस. गाढवांचे किंचाळणे अरवणे कोंबड्यांचे. डासांची हुई हुई किर्रात किड्यांचे. शिव शिव उंदरांचे म्याव म्याव मांजरींचे. सिंहाची गुरढर काळी म्या म्या शेळीचे. कुत्र्यांचे भुंकणे बोल मिठू मिठू पोपटांचे. कोकिळेची कुहू कुहू हंबरडे गायींचे.
नागांसी सड सड डराव डराव बेडकांचे आणि आपले हसणे हे बोल कवितेचे. प्रिया प्रेयसीचे पवित्र प्रेम विवाह झाले. प्रियकराने प्राणप्रियास प्रेम गीते गायले. प्रिया प्रेयसीने प्रेम गीतांची फुलेही जन्मिले. प्रेमाचे फूल नाजूक पवित्र ते ना कोमेजले. होतात इथे विवाहाचे पवित्र संस्कार. कोणी करू नये प्रेमिकांचा तिरस्कार. मने पवित्र महान असावित निर्विकार. न पाही वाईट आंधळे प्रेम प्रेम वीर. संत कोणी भक्त जाई देवदर्शना मंदिरी. पवित्र पाय होते वाजती मंदिराची पायरी. घंटा घुमते स्वराने त्या मंदिराच्या गाभारी. घाली दंडवत जगत कल्याणा प्रार्थना करी. हिंदू मुस्लिम ख्रिस्त ईसाई गीत गाती धर्मांचे. बौद्ध शीख यहुदी पारसी नाव घेती देवांचे. दरिद्रीयन श्रीमंत गीत गाती ईश्वराचे. भिकारी भीक मागतो गीत गाऊन देवाचे. प्रवृत्ती गातील चाली विविध तालासुरांच्या. आकृतीनुरूप प्रवृत्ती पशु प्राण्यांच्या. प्रवृत्तीनुरूप आकृत्या ह्या मानव धर्मांच्या. स्वधर्म एकच असे कवितांच्या प्रत्येकांच्या. सत्य धर्म एकच असे कवितांच्या प्रत्येकांच्या. पावसाळा ही करे कविता अफुल्या जलधारांनी. येतो हिवाळा थंडीचे थडथड डमरू घेऊनी. उन्हाळा पिवळा पिवळा करे वावटळी कविता. प्रतिभा वाहती ओसंडात जणू सागर सरिता. कवितांना स्वधर्म असे हा अखंड जन्मने. कवितांना सत्य धर्म असे हा अखंड जन्मने. कविता ही अमर राही तया नसे मरणे. ब्रह्मांड सारे निर्मित झाले कविता जन्मनी. नांदते कविता वाऱ्यासवे दरी खोऱ्यानी. कवित्वाचा धागा दिसतच तो सभोवार. प्रतिभांचे ध्येय असते मात्र क्षितिजावर. सूर्य उगवे होणाजिला दिसे क्षितिजावर. अमर भूपाळी गाई होणाजी भूपाळी कार कविताकार. जन्मलेल्या जीवा मृत्यू अटळ सत्य असतो. मृत्यूपर्यंत जीवन काल मानव जगतो. जगताना जीवनाचे मधुर गीत हे गातो.
जीवन ही असे कवींची ही कविता करतो, काव्यमय इथले असती महासागर सारे, आकाशगंगा सूर्यमंडल जाताती सारे तारे, जन्मासंगी फुल्या जन्मते कविता, मृत्यू ही असे फुली अमर कविता, साहित्याचे नवरस शांत विभत्स रौद्र, वीर भयानक हास्य करुण, अद्भुत हा शृंगार, प्रकाश का विनाना चमकते कविता, विश्व काव्य संग्रह तर सूर्य कविता, जन्मासंग फुल्या जन्मते कविता, मृत्यू ही असे फुली अमर कविता.